Welcome students. Today here we are going to study the angular S.H.M and its differential equation. आजच्या टॉपिक मध्ये आज आपण या ठिकाणी angular S.H.M म्हणजे काय आणि या ठिकाणी त्यासाठीचं डिफरन्शियल इक्वेशन काय करणार आहे फाइंड आउट करणार आहे या ठिकाणी. मी यासाठी दोन आपण एक्झाम्पल कन्सिडर करतो. एक आपण डिस्क सुरुवातीला घेणार आहे आणि नंतर आपण एक मॅग्नेट व्हायब्रेटिंग इन युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड अशा पद्धतीनं दोन्हींसाठी आपण अँग्युलर S.H.M आणि त्यासाठीचं डिफरन्शियल इक्वेशन फाइंड आउट करणार आहे. बरोबर आहे. मग या ठिकाणी सुरुवातीला आपण पहिली या ठिकाणी डायग्राम बघूया किंवा पहिले आपण एक्झाम्पल घेऊया या ठिकाणी डिस्कचं. मग या ठिकाणी एक ॲनिमेशनच्या सहाय्यानं डिस्कची मोशन दाखवलेली बघा. तर सुरुवातीला ही डिस्क काय केलेली एक थिन वायरनं प्रेफरेबली नायलॉन असेल किंवा मेटॅलिक वायर या पद्धतीने ॲडजस्ट केलेली आहे डिस्क सेंटर पॉईंटला आणि डिस्क या पद्धतीने ऑसिलेशनमध्ये असेल किंवा रोटेशनमध्ये असेल या पद्धतीनं. जर ती अँटी क्लॉकवाईज गेली या ठिकाणी तर या पद्धतीनं मग जी अँग्युलर डिस्प्लेसमेंट आहे ती पॉझिटिव्ह दाखवलेली. ती जर क्लॉकवाईज डायरेक्शन आली तर अँग्युलर डिस्प्लेसमेंट आपण या ठिकाणी निगेटिव्ह थिटा या पद्धतीने डिनोट केलेली. आणि या ठिकाणी डायग्रामच्या सहाय्याने या ठिकाणी इझिली आपण दाखवलेलं आहे की या ठिकाणी ही डिस्क आहे आणि हे अँग्युलर डिस्प्लेसमेंट काय या ठिकाणी थिटा आहे. बरोबर आहे. मग या ठिकाणी जी अँग्युलर डिस्प्लेसमेंट होते ज्यावेळी एखादी बॉडी रोटेशनल मोशन परफॉर्म करत असेल त्यावेळी त्याच्यावर काय ॲक्ट होत असतो, टॉर्क ॲक्ट होत असतो. मग हा जो टॉर्क आहे दिस टॉर्क इज ऑलवेज अपोजिट टू दॅट ऑफ अँग्युलर डिस्प्लेसमेंट. लक्षात ठेवायचं टॉर्क असा असतो अँग्युलर डिस्प्लेसमेंटला अपोजिट असतो या ठिकाणी. मग या ठिकाणी मॅथमॅटिकल फॉर्म आहे आपल्याकडं. बरोबर. त्या फॉर्मचा आपण या ठिकाणी यूज करूया. दिस टॉर्क इक्वल टू -c इंटू थिटा लिहिलं. थिटा म्हणजेच अँग्युलर displacement. This negative sign indicates that this torque and the angular displacement are opposite to each other. या ठिकाणी या पद्धतीनं मोशन मिळते. म्हणजे क्लॉकवाईज जर अँग्युलर डिस्प्लेसमेंट असेल तर टॉर्क हा अँटी क्लॉकवाईज असेल या पद्धतीनं. आणि हा जो C आहे या C इज कॉल्ड ॲज कॉन्स्टंट. दिस कॉन्स्टंट इज नथिंग बट रिस्टोरिंग टॉर्क पर युनिट अँग्युलर डिस्प्लेसमेंट. मग यासाठीच आपण सुरुवातीला आता माहिती पाहिलेली डायग्रामची माहिती दिलेली थोडक्यामध्ये तुम्हाला. आता आपल्याला या ठिकाणी ह्या अँग्युलर डिस्प्लेसमेंटचं काय करायचं डिफरन्शियल इक्वेशन फाइंड आउट करायचं. मग सुरुवातीला आपण एक रोटेशनल डायनॅमिक्स चॅप्टर पाहिलेलं आहे. त्या रोटेशनल डायनॅमिक्समध्ये सुद्धा आपण या ठिकाणी अँग्युलर डिस्प्लेसमेंट, अँग्युलर व्हेलॉसिटी, अँग्युलर ॲक्सेलरेशन पाहिलेले. त्याचबरोबर लिनियर डिस्प्लेसमेंट, लिनियर व्हेलॉसिटी आणि लिनियर ॲक्सेलरेशन पाहिलेले. त्याचाच वापर आपण आता या ठिकाणी करणार आहोत. मग याच्यामध्ये पहा C आता कॉन्स्टंट ऑफ काय आहे प्रोपोर्शनॅलिटी आहे. मग टॉर्कचं इक्वेशन आहे आपल्याला. टॉर्क बरोबर काय असतं I इंटू अल्फा. फिर दिस I इज कॉल्ड ॲज मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ दी डिस्क और रोटेटिंग बॉडी. मग डिस्कच असेल असं काय नाही, रिंग असू शकते या ठिकाणी किंवा आणखीन आपण स्पेअर कन्सिडर केला त्या बॉडीसाठी मग रोटेटिंग बॉडीमध्ये. मग तो जो टॉर्क आहे त्या रोटेटिंग बॉडीवरचा, आता इथं एक्झाम्पल कोणतं आहे आपलं डिस्क आहे. तर टॉर्क इक्वल टू काय तर I इंटू अल्फा. आणि आता इनिशियली आपण फाइंड आउट केले इन केस ऑफ दिस रोटेटिंग बॉडी दिस टॉर्क इज -c इंटू थिटा. ह्या दोन्ही इक्वेशनचा जर यूज केला तर लेफ्ट साईडला काय आहे दोन्हीकडं टॉर्क आहे. म्हणजेच राईट साईड काय करता येतील आपल्याला इक्वेट करता येतील. I इंटू अल्फा बरोबर काय लिहिता येईल या ठिकाणी -c इंटू थिटा. आता I ॲज इट इज लिहिता येईल आपल्याला या ठिकाणी. बरोबर. या ठिकाणी सपोज लिहिलं I इंटू d2 थिटा. अल्फा म्हणजेच काय तर अँग्युलर ॲक्सेलरेशन आहे आणि अँग्युलर ॲक्सेलरेशन इन टर्म्स ऑफ डिफरन्शिएशन असं लिहितो d2 थिटा अपॉन dt स्क्वेअर इक्वल टू -c इंटू थिटा. म्हणजेच इक्वेशन पुन्हा काय लिहिता येईल दिस I इंटू d2 थिटा अपॉन dt स्क्वेअर. या ठिकाणी हे मायनस आहे, लेफ्टला आल्यावर काय होईल प्लस c इंटू थिटा इक्वल टू 0 अँड विच इज द डिफरन्शियल इक्वेशन ऑफ अँग्युलर S.H.M. आणि हे आपल्याला डिफरन्शियल इक्वेशन मिळालं अँग्युलर S.H.M. इन केस ऑफ दी डिस्क. हे कशासाठी आपण फाइंड आउट केलं डिस्कसाठी. म्हणजेच अल्फाची जी किंमत आहे या ठिकाणी अल्फा म्हणजेच काय लिहिता येईल आपल्याला C इंटू थिटा अपॉन I. या ठिकाणी C इंटू थिटा अपॉन काय लिहिता येईल आपल्याला हा I काय होईल या ठिकाणी डिलीट आहे या ठिकाणी -c इंटू थिटा. म्हणजे हा -c इंटू थिटा आणि I काय होईल याला डिवाइड होईल. म्हणजे अल्फाची मॅग्निट्यूड एक्झॅक्टली काय येईल -c थिटा अपॉन I. या पद्धतीने आपण अँग्युलर ॲक्सेलरेशन सुद्धा काय केलेले या ठिकाणी डिस्कसाठी फाइंड आउट केलेले. बरोबर आहे. त्याचबरोबर आता आपण
या पद्धतीनं मग अँग्युलर S.H.M ची डेफिनेशन पाहूया. दिस अँग्युलर S.H.M इज डिफाइंड ॲज ऑसिलेटरी मोशन ऑफ अ बॉडी इन विच दिस टॉर्क or angular acceleration is directly proportional to angular displacement and its direction is opposite to that of angular displacement. म्हणजे ज्या पद्धतीने आपण लिनियर डिस्प्लेसमेंट पाहिलं बघा, तर लिनियर डिस्प्लेसमेंट मध्ये काय होतं, फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डिस्प्लेसमेंट किंवा -x लिहिलं होतं. मग फोर्स बरोबर काय असतं, मास इंटू ॲक्सेलरेशन असतं. दिस फोर्स इज नथिंग बट दिस फोर्स इक्वल टू कोणती व्हॅल्यू येते, मास इंटू ॲक्सेलरेशन येतं. जर बॉडी रोटेशनल मोशनमध्ये असेल तर काय, फोर्सच्या ऐवजी काय येतो, टॉर्क इक्वल टू मासच्या ऐवजी येतं इनर्शिया आय आणि लिनियर ॲक्सेलरेशनच्या ऐवजी येतं अँग्युलर ॲक्सेलरेशन अल्फा येतं. इक्वेट केलं तर मग सेम डेफिनेशन आहे, फक्त लिनियरच्या ऐवजी शब्द कोणता वापरला आपण या ठिकाणी, अँग्युलर S.H.M इज डिफाइंड ॲज अन ऑसिलेटरी मोशन ऑफ अ बॉडी इन विच दिस टॉर्क इन्स्टेड ऑफ दिस फोर्स टॉर्क इज देअर or angular acceleration instead of this linear acceleration alpha is angular acceleration is directly proportional to angular displacement. Angular displacement म्हणजेच काय, तर थीटा या ठिकाणी angular displacement is denoted by theta and its direction is opposite to that of angular displacement. म्हणजे सुरुवातीला आपण डिस्क मध्ये सांगितलं त्या पद्धतीनं की या ठिकाणी डिस्कवर काय ऍक्ट होतो, टॉर्क, आणि त्या टॉर्क आणि अँग्युलर डिस्प्लेसमेंटचे डायरेक्शन काय असते, अपोजिट असते. ते कोणत्या साईननं दाखवले आपण, निगेटिव्ह साईननं या ठिकाणी दाखवले. म्हणजे या ठिकाणी जर पिरियडिक टाइम कॅल्क्युलेट करायचा असेल तो काय येतो आपल्याला, टी इज इक्वल टू 2π अपॉन काय येईल या ठिकाणी, ओमेगा येईल. म्हणजेच 2π अपॉन काय लिहिता येईल आपल्याला या ठिकाणी, या पद्धतीने स्क्वेअर रूट अँग्युलर ॲक्सेलरेशन पर युनिट अँग्युलर डिस्प्लेसमेंट या पद्धतीने काय करता येईल, डिनोट करता येईल. म्हणजे या ठिकाणी आपण सुरुवातीचा पहिला पार्ट जो आहे तो कोणासाठी पाहिलेला आहे, डिस्कसाठी पाहिलेला आहे, की ज्याच्यामध्ये आपण पिरियडिक टाइम टी कॅल्क्युलेट केला ॲज वेल एज अँग्युलर ॲक्सेलरेशन अल्फा फाइंड आउट केलं. आता सेकंड पॉईंटमध्ये पाहूया, आपल्याला अँग्युलर ॲक्सेलरेशनच डिफाईन करायचं आहे आणि डिफरन्शियल इक्वेशन फाइंड आउट करायचं. पण कोणासाठी, तर मॅग्नेटसाठी. मग मॅग्नेट काय केलेलं आहे या ठिकाणी, सपोज मॅग्नेटची लेंथ डी आय या ठिकाणी कन्सिडर केली, किंवा नॉर्मली आपण मॅग्नेटची लेंथ दाखवतो टॉईस एल. असा मॅग्नेट आपण कशामध्ये प्लेस केला, तर युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्डमध्ये. मॅग्नेटिक फील्ड दाखवतो आपण बी बार या अक्षरानं, युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड. दिस पॅरलल लाईन इंडिकेट्स द मॅग्नेटिक फील्ड इज युनिफॉर्म. या ठिकाणी 2 पॉईंट दाखवलेत. पुन्हा या ठिकाणी ज्यावेळी बॉडी रोटेशनल मोशनमध्ये येईल किंवा मॅग्नेट ज्यावेळी रोटेशनल मोशनमध्ये येईल त्यावेळी या ठिकाणी काय होणार आहे, तर फोर्स ॲक्ट होणार आहे. तो कसा असणार आहे, अपोजिट असणार आहे डिस्प्लेसमेंटला. आणि थिटा काय दाखवतं या ठिकाणी, अँग्युलर डिस्प्लेसमेंट दाखवतं. ठीक आहे. मग त्या ठिकाणी जो टॉर्क ॲक्ट होतो, तो टॉर्क जो आहे तो म्यू बी इंटू काय मिळतो आपल्याला, साइन थिटा मिळतो. मग हा जर थिटा स्मॉल असेल, हा जर डिस्प्लेसमेंट स्मॉल असेल, तर या ठिकाणी टॉर्क बरोबर काय लिहितं, तर म्यू बी इंटू थिटा ॲज साइन थिटा नियरली इक्वल टू थिटा. सेम प्रोसिजर आपण पहिल्या जी अप्लाय केली तीच या ठिकाणी अप्लाय करणार आहे. मग फॉर क्लॉकवाईज अँग्युलर डिस्प्लेसमेंट थिटा, टॉर्क इज गिवन बाय आय इंटू अल्फा इन्स्टेड मायनस म्यू बी इंटू थिटा. मग सुरुवातीला टॉर्क काय मिळाला आपल्याला या ठिकाणी मॅग्नेटसाठी, म्यू बी इंटू थिटा. म्यू काय या ठिकाणी मॅग्नेटिक डायपोल मोमेंटसाठी आपण शब्द वापरलेला आहे या ठिकाणी, बरोबर. म्हणजेच या ठिकाणी आय अल्फा बरोबर काय लिहिता येईल, मायनस म्यू बी इंटू थिटा. मग याच्यामध्ये जर पाहिलं तर हा म्यू कॉन्स्टंट आहे, बी मॅग्नेटिक फील्ड कॉन्स्टंट, मोमेंट ऑफ इनर्शिया फॉर पर्टिक्युलर केस इज ऑल्सो कॉन्स्टंट असतो. म्हणजे या ठिकाणी काय सांगता येईल, या ठिकाणी दिस अँग्युलर ॲक्सेलरेशन अल्फा इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू अँग्युलर डिस्प्लेसमेंट. दिस अँग्युलर ॲक्सेलरेशन अल्फा is directly proportional to the angular displacement theta and is opposite to that of angular displacement. आणि दोघांची डायरेक्शन एकमेकाला कशी असेल, अपोजिट असेल या पद्धतीने. मग याच्यासाठी सुद्धा आपल्याला काय फाइंड आउट करता येईल, वी हॅव टू फाइंड आउट द पिरियड ऑफ ऑसिलेशन फॉर द मॅग्नेट. मग तो फॉर्म्युला येईल या ठिकाणी, टी इज इक्वल टू 2π अंडर रूट ॲक्सेलरेशन पर युनिट अँग्युलर डिस्प्लेसमेंट, अँग्युलर ॲक्सेलरेशन पर युनिट अँग्युलर डिस्प्लेसमेंट. म्हणजेच टी बरोबर 2π अंडर रूट या ठिकाणी अल्फा अपॉन थिटा. अल्फा म्हणजेच काय, तर अँग्युलर ॲक्सेलरेशन आहे, आणि अपॉन सपोज केलं या ठिकाणी थिटा अँग्युलर डिस्प्लेसमेंट. म्हणजे या ठिकाणचा हा थिटा काय होईल, कॅन्सल होईल. असं थोडक्यात कन्सिडर करूया आपण. म्हणजेच काय शिल्लक राहिला, अल्फा अपॉन थिटा च्या ऐवजी काय लिहिता येईल आपल्याला, म्यू बी अपॉन आय
आणि ते जर मल्टिप्लाय, हे आता इथं डिव्हाइड आहे, हे जर आपण मल्टिप्लाय केले या ठिकाणी तर ते काय मिळेल आपल्याला I अपॉन म्यू बी, स्क्वेअर रूट ऑफ म्यू बी, दॅट इज द व्हॅल्यू ऑफ पिरियडिक टाइम इन केस ऑफ मॅग्नेट. मग या पद्धतीने आपण अँग्युलर डिस्प्लेसमेंट बेसिकली पाहिलं. ते अँग्युलर डिस्प्लेसमेंट म्हणजे काय, तर सुरुवातीला डिस्कसाठी काय सांगितलं आपण, ते टॉर्क आणि डिस्प्लेसमेंट एकमेकाला काय असतात, अपोजिट असतात. म्हणजेच अँग्युलर ॲक्सेलरेशन is directly proportional to angular displacement but both are oppositely directed. आणि त्याच्यावरून periodic time t डिस्क साठी as well as magnet placed in uniform magnetic field यासाठी काय केलेलं आहे आपण, फाइंड आउट केलेले या पद्धतीने. या पद्धतीने आज आपण अँग्युलर S.H.M आणि डिफरन्शियल इक्वेशन त्यासाठीच असणारं डिफरन्शियल इक्वेशन दोन्ही फाइंड आउट केलेले आहेत. बेस्ड ऑन दिस ह्या पॉईंटवर आधारित PDF नोट्स आपण या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेले आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या नोट्स अवेलेबल होतील. अप टू दिस, थँक्यू.